Hello everyone. In the previous video lecture, we have started our second chapter of bookkeeping and accountancy, accounts of not for profit concern, in which we have seen introduction of organizations, trading organizations and non-trading organizations. Then meaning and definition of non-trading organizations, features of non-trading organizations, and distinguish between profit organizations and not for profit organizations. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ लेक्चर मध्ये आपण नवीन मुद्द्यांकडे जाणार आहोत जे अत्यंत महत्त्वाचे आहेत. इन विच वी हॅव स्टार्टेड नीड फॉर मेंटेनिंग बुक्स ऑफ अकाउंट्स अँड फायनान्शियल स्टेटमेंट्स प्रिपेअर बाय not for profit organizations. Need for maintaining books of accounts. Mostly non-trading organizations deals with public money. They collect money such as subscriptions, donation, grants, entrance fees from public. So they are answerable to the society for such money collected and spent. Hence, proper books of accounts are maintained by these concerns. Following are the reasons for maintaining books of accounts by not for profit concerns. First, to maintain proper control over monetary transactions. म्हणजे आर्थिक व्यवहारांवरती योग्य नियंत्रण ठेवण्याकरता. सेकंड पॉइंट, टू नो द सोर्सेस ऑफ इन्कम्स अँड हेड्स ऑफ एक्सपेंडिचर्स. म्हणजे या संस्थांचे उत्पन्नाचे स्रोत कोणते आहेत आणि खर्चाचे मार्ग कोणते आहेत याकरिता. ओके. थर्ड, टू कंपाइल द प्रोव्हिजन्स ऑफ लॉ ऍप्लिकेबल टू देम. म्हणजे या संस्थांना जे कायदे लागू आहेत त्या कायद्यांच्या तरतुदीप्रमाणे यांना बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन करणं कंपल्सरी आहे. फोर्थ, टू नो सरप्लस ऑर डेफिसिट ऑफ द कन्सर्न. विद्यार्थी मित्रांनो, ट्रेडिंग कन्सर्न्स या प्रॉफिट झाला की लॉस झाला हे शोधण्याकरता प्रॉफिट अँड लॉस अकाउंट तयार करतात. तशाच पद्धतीनं नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्न या सरप्लस किंवा डेफिसिट शोधण्याकरता इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट तयार करतात. फिफ्थ पॉइंट, टू नो द नेटवर्थ ऑफ द कन्सर्न. विद्यार्थी मित्रांनो, ट्रेडिंग कन्सर्न्स असो किंवा नॉन ट्रेडिंग कन्सर्न्स असो या दोन्ही संस्था बॅलन्स शीट तयार करतात आणि त्या आधारावरती त्या फायनान्शियल पोझिशन्स किंवा त्यांची नेटवर्थ जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. ओके. सिक्स पॉइंट, टू अवॉइड माल प्रॅक्टिसेस अँड मिसअप्रोप्रिएशन ऑफ कॅश अँड असेट्स. म्हणजेच व्यवसाय संस्था या त्यांच्याकडे असणारी रोकड रक्कम आणि त्यांच्या मालमत्ता यांचा गैरवापर होऊ नये या दृष्टीनं या बुक्स ऑफ अकाउंट्स या प्रॉपरली मेंटेन करत असतात. ओके. ॲट द एंड ऑफ अकाउंटिंग इयर दीज कन्सर्न प्रिपेअर फॉलोइंग अकाउंटिंग स्टेटमेंट्स in which they prepare receipts and payments accounts, second income and expenditure account, and last balance sheet. ओके. तर आपण सर्वप्रथम रिसिप्ट्स अँड पेमेंट्स अकाउंट बद्दल माहिती करून घेऊया. द डे टू डे ट्रान्झॅक्शन्स ऑफ नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्न्स आर रेकॉर्डेड इन अ कॅश बुक अँड देन posted to ledger accounts. At the end of financial year, cash book and ledger accounts are balanced, and from these balances, receipts and payment account is prepared. विद्यार्थी मित्रांनो, या व्यवसाय संस्थांचे दैनंदिन व्यवहार हे ते त्यांच्या कॅशबुक मध्ये नोंद करत असतात आणि त्याचे लेजर पोस्टिंग करत असतात. आर्थिक वर्षाच्या शेवटी ते कॅशबुक आणि लेजर अकाउंटच्या बॅलन्सेसच्या आधारे या रिसिप्ट्स अँड पेमेंट अकाउंट्स
तयार करत असतात. ओके, तर आपण यानंतर रिसिप्ट्स अँड पेमेंट अकाउंट्स ची फीचर्स काय आहेत ही फीचर्स आपण जाणून घेऊया. ओके, फर्स्ट फीचर आहे रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट इज अ रिअल अकाउंट. म्हणजे रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट हे रिअल अकाउंटच्या कॅटेगरीमध्ये येतं. सेकंड, रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट इज जस्ट सिमिलर टू कॅश बुक. हे अगदी कॅश बुक सारखं किंवा कॅश अकाउंट सारखं असतं. थर्ड, इट इन्क्लूड्स रेव्हेन्यू अँड कॅपिटल रिसिप्ट्स अँड पेमेंट्स. विद्यार्थी मित्रांनो, या अकाउंटमध्ये रेव्हेन्यू म्हणजे महसुली आणि कॅपिटल म्हणजे भांडवली स्वरूपाच्या प्राप्ती आणि खर्च यांचा समावेश होत असतो. And fourth, it includes all receipts and payments during a particular period, that is current year, previous year and next year. म्हणजे रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट्स मध्ये ज्या रिसिप्ट्स आणि पेमेंट्स समाविष्ट केले जात असतात त्या चालू वर्षाच्याही असतात, मागील वर्षाच्याही असतात आणि पुढील वर्षाच्या देखील असतात. ओके, नेक्स्ट फीचर आहे इन्कम रिसिवेबल and amounts payables are not recorded in these accounts. म्हणजे या अकाउंट्स मध्ये ऍक्च्युअल रिसिप्ट्स आणि ऍक्च्युअल पेमेंट्स यांचे रेकॉर्ड्स केलं जातं. ज्या पेएबल आहेत किंवा ज्या रिसिवेबल आहेत म्हणजे मिळायचे आहेत किंवा द्यायचे आहेत यांचा समावेश केला जात नाही. नंतरचं वैशिष्ट्य आहे नॉन कॅश आयटम्स आर नॉट रेकॉर्डेड इन दिस अकाउंट. नॉन कॅश आयटम म्हणजे कोणते? बॅड डेप्स आहेत, आरडीडी आहेत, डेप्रिशिएशन आहेत, अशा प्रकारचे आयटम्स हे रेकॉर्ड केले जात नाहीत. नेक्स्ट फीचर आहे दिस अकाउंट शोज ओपनिंग अँड क्लोजिंग बॅलन्स ऑफ कॅश अँड बँक बॅलन्स. ओके, म्हणजे रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंटची सुरुवात तुम्हाला कॅश अकाउंटच्या किंवा बँक अकाउंटच्या बॅलन्सने झालेली दिसेल किंवा तुम्हाला पेमेंट साइडला बँक ओव्हरड्राफ्टचा देखील बॅलन्स पाहायला मिळेल. ओके, लास्ट फीचर आहे दिस अकाउंट रेकॉर्ड all transactions related to personal, real and nominal account. म्हणजे या अकाउंट्स मध्ये तुम्हाला पर्सनल, रिअल आणि नॉमिनल अशा सर्व प्रकारच्या अकाउंटचा समावेश झालेला पाहायला मिळेल. ओके, विद्यार्थी मित्रांनो, रिसिप्ट्स अँड पेमेंट्स अकाउंटचा एक स्पेसिमेन आपण पाहूया. ओके, अगदी सुरुवातीलाच आपण मेन्शन केलेलं आहे रिसिप्ट्स अँड पेमेंट्स अकाउंट. त्यानंतर तुम्हाला त्याची डेट मेन्शन करायची, ती साहजिकच ऍट द एंड ऑफ इयरची असेल फॉर द इयर एंडेड 31 मार्च आणि तुम्हाला जे वर्ष दिलं असेल ते तुम्हाला त्या ठिकाणी मेन्शन करावं लागतं. पण प्रत्यक्षात तुम्हाला जेव्हा परीक्षेमध्ये प्रॉब्लेम येईल तेव्हा प्रत्यक्षात तुम्हाला रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट दिलेलं असेल. ओके, लेफ्ट हँड साइड अकाउंटचे आहे डेबिट, राईट हँड साइड आहे क्रेडिट. लेफ्ट हँड साइडला आपण रिसिप्ट्स असं देखील म्हणतो आणि राईट हँड साइडला आपण पेमेंट्स असं देखील म्हणतो. ओके, रिसिप्ट साइडला जर तुम्ही पाहिलं तर ऑल रिसिप्ट तुम्हाला दिसतात. यामध्ये रेव्हेन्यू आणि कॅपिटल रिसिप्ट देखील आहेत ज्या मागील वर्षाच्या आहेत, चालू वर्षाच्या आहेत आणि पुढील वर्षाच्या देखील आहेत. थोडक्यात काय, रिसिप्ट्स अँड पेमेंट्स अकाउंटला रेव्हेन्यू आणि कॅपिटल रिसिप्ट्स रेकॉर्ड्स केले जातात विच आर रिलेटेड टू करंट इयर, प्रिव्हियस इयर अँड नेक्स्ट इयर. आणि दुसऱ्या बाजूला जर आपण क्रेडिट बाजूला पाहिलं म्हणजे पेमेंट बाजूला पाहिलं तर ऑल पेमेंट्स पाहायला मिळतात ज्यामध्ये रेव्हेन्यू आणि कॅपिटल स्वरूपाच्या पेमेंट्स असतात विच आर रिलेटेड टू करंट इयर, प्रिव्हियस इयर अँड नेक्स्ट इयर. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला थोडक्यात लक्षात ठेवायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की रिसिप्ट साइडला रेव्हेन्यू आणि कॅपिटल रिसिप्ट्स ज्या चालू वर्षाच्या, मागील वर्षाच्या आणि पुढील वर्षाच्या देखील असतात आणि पेमेंट साइडला ज्या पेमेंट्स असतात या रेव्हेन्यू आणि कॅपिटल असतात ज्या चालू वर्षाच्या, मागील वर्षाच्या आणि पुढील वर्षाच्या असतात. ओके, यानंतर आपण एक रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंटचा नमुना पाहूया. ओके, ज्यामध्ये तुम्हाला रिसिप्ट अँड पेमेंट्स अकाउंट मध्ये कोणकोणते आयटम्स येतात याचा एक अंदाज येऊन जाईल. इन द बिगिनिंग इन द बुक्स ऑफ जे फर्म असेल त्या फर्मचं नाव मेन्शन केलेलं असेल. रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट फॉर द इयर एंडेड 31 मार्च 2000 जे वर्ष दिलं जाईल ते त्या ठिकाणी लिहिलं असेल. लेफ्ट हँड साइडला डेबिट म्हटले रिसिप्ट्स आहे. डेबिट साइडची सुरुवात ही 2 ने होते आपल्याला माहिती आहे. या ठिकाणी सगळ्यात सुरुवातीला आपण जसं फीचर्स मध्ये पाहिलं होतं ते होतं रिसिप्ट्स अँड पेमेंट्स अकाउंटला ओपनिंगचे बॅलन्स असतात जे तुम्हाला पाहायला मिळतात कॅश इन हँड आणि कॅश ॲट बँक. त्यानंतर 2 सबस्क्रिप्शन आहे, वर्गणे आहे ज्याच्यामध्ये प्रिव्हियस इयरचे आहे, करंट इयरचे आहे आणि नेक्स्ट इयरचे देखील आहे. ओके, नंतर आयटम आहे 2 एंट्रन्स फीज,
टू ॲडमिशन फीज, टू लाईफ मेंबरशिप फीज म्हणजे आजीवन सभासदत्व फी असते, टू लिगसीज म्हणजे मृत्यूपत्रात लिहून ठेवलेलं दान, अमाऊंट रिसिव्ड ॲज पर दी विल ऑफ डिसीज पर्सन. ओके. टू गव्हर्नमेंट ग्रँट, शासनाकडून मिळणारं अनुदान असेल, टू डोनेशन असेल, टू डोनेशन फॉर स्पेसिफिक फंड असेल ज्याच्यामध्ये बिल्डिंग फंड, प्राइज फंड, टुर्नामेंट फंड. ओके. टू डिव्हिडंड रिसिव्ड असेल, टू हायर म्हणजे भाडं और रेंट ऑफ हॉल रिसिव्ड, टू सनरी इन्कम, टू सेल ऑफ ओल्ड मटेरियल्स, टू सेल ऑफ ओल्ड न्यूजपेपर्स अँड स्क्रॅप, टू मिसलेनियस रिसिप्ट्स, टू टुर्नामेंट्स रिसिप्ट्स, टू क्रिकेट फीज, टू ट्युशन फीज, टू टर्म फीज, टू कलेक्शन ऑफ फाईन, टू लॉकर रेंट, टू एक्झाम फीज. या ठिकाणी बॅलन्स कॅरी डाऊन केलेला आहे. थोडक्यात तुम्ही रिसिप्ट साईडला जर पाहिलं तर तुम्हाला रेव्हेन्यू आणि कॅपिटल स्वरूपातील रिसिप्ट पाहायला मिळतील ज्या करंट इयरशी रिलेटेड आहेत, प्रिव्हियस इयर्सशी रिलेटेड आहेत आणि नेक्स्ट इयरशी सुद्धा रिलेटेड आहेत. ओके. आता आपण क्रेडिट बाजूला म्हणजे पेमेंट साईडला जाऊया. पेमेंट बाजूला देखील तुम्हाला रेव्हेन्यू आणि कॅपिटल स्वरूपाचे पेमेंट पाहायला मिळतील की ज्या करंट इयरशी रिलेटेड असतील, प्रिव्हियस इयर्सशी रिलेटेड असतील किंवा नेक्स्ट इयरशी रिलेटेड असतील. ओके. पेमेंट साईडची सुरुवातच तुम्हाला ओपनिंग बॅलन्सला पाहायला मिळतो. बँक ओव्हरड्राफ्ट जर असेल तर तुम्हाला बिगिनिंगला पाहायला मिळेल. त्यानंतर आहे बाय सॅलरीज ज्याच्यामध्ये प्रिव्हियस इयरची असेल, करंट इयरची असेल, बाय रेंट, रेट्स अँड टॅक्सेस ज्याच्यामध्ये प्रिव्हियस इयर, करंट इयर, नेक्स्ट इयर, बाय प्रिंटिंग अँड स्टेशनरी, बाय जनरल एक्सपेन्सेस, बाय इंटरेस्ट ऑन बँक लोन, बाय इलेक्ट्रिसिटी चार्जेस, बाय ऑडिट फीज, बाय टुर्नामेंट एक्सपेन्सेस, बाय वेजेस, बाय परचेस ऑफ स्पोर्ट्स मटेरियल, बाय इन्शुरन्स, by telephone or mobile expenses, by bank charges, by postage, by convenience, by expenses for annual function, by fixed deposit, by purchase of fixed assets ज्याच्यामध्ये बुक्स, फर्निचर, बिल्डिंग, इन्व्हेस्टमेंट असेल, by newspapers, by office expenses, by repairs आणि याचं जे क्लोजिंग असतं रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंटचं याच्यामध्ये तुम्हाला कॅश इन हँडचा किंवा कॅश ॲट बँकचा बॅलन्स देखील पाहायला मिळेल. अशा रीतीनं तुम्हाला एक्झाम मध्ये रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट दिलेलं असेल. ओके. ओके. नेक्स्ट अकाउंट या ठिकाणी तयार केलं जातं इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट. इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट इज अ समरी ऑफ रेव्हेन्यू इन्कम अँड रेव्हेन्यू एक्सपेन्सेस ऑफ अ पर्टिक्युलर पिरियड. Income and expenditure account shows surplus or deficit of the concern. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला परीक्षेमध्ये रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट दिलं जातं की ज्यामध्ये कॅपिटल आणि रेव्हेन्यू अशा दोन्ही प्रकारच्या रिसिप्ट्स आणि पेमेंट्स असतात. त्यामधून फक्त आपल्याला ज्या रेव्हेन्यू इन्कम्स आहेत आणि ज्या रेव्हेन्यू एक्सपेन्सेस आहेत त्यांचाच विचार करून इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट तयार करायचं असतं आणि त्या आधारे आपल्याला या संस्थेचा सरप्लस किंवा डेफिसिट मिळत असतो. ओके. यानंतर आपण इन्कम अँड एक्सपेंडिचर जे आहे त्याचा एक परफॉर्मा पाहूया. ओके. इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट फॉर द इयर एंडेड 31 मार्च. ओके. लेफ्ट हँड साइडला जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला पाहायला मिळेल डेबिट साइड आहे, एक्सपेंडिचर म्हटलेलं आहे. राईट हँड साइडला क्रेडिट म्हटलंय, इन्कम्स आहेत. डेबिट साइडला आपण जर पाहिलं टू ऑल रिसिप्ट्स म्हटलंय पण ब्रॅकेटमध्ये फक्त रिसिप्ट्स कोणत्या आहेत, रेव्हेन्यू, आणि त्याही कोणत्या, फक्त करंट इयरच्या. ओके. आणि क्रेडिट बाजूला म्हणजे इन्कम बाजूला पाहिलं आपण तर ऑल पेमेंट्स आहेत पण कोणती, फक्त रेव्हेन्यू की ज्या करंट इयरशी संबंधित आहेत. थोडक्यात आपण जेव्हा इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट तयार करू तेव्हा फक्त रेव्हेन्यू एक्सपेन्सेस आणि रेव्हेन्यू इन्कमचा, तोही करंट इयरचा असतील तर त्याचा विचार आपण करणार आहोत. ओके. ओके. त्यानंतर आपण इन्कम अँड एक्सपेंडिचरचे काही फीचर्स पाहूया. फर्स्ट फीचर आहे इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट इज अ नॉमिनल अकाउंट. विद्यार्थी मित्रांनो, रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट हे रिअल अकाउंट आहे, मात्र इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट हे नॉमिनल अकाउंट आहे. ओके. सेकंड फीचर, इट इज अ सिमिलर टू प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. विद्यार्थी मित्रांनो, रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट इज जस्ट सिमिलर टू cash book or cash account, but income and expenditure account is just similar to profit and loss account. Okay. Third feature, these accounts record only revenue expenses and income of current year only. Fourth feature, all cash items as well as non-cash items
which are related to current year are recorded. That is salary paid, outstanding salary, bad debts, depreciation. Okay. Next, it has no opening balance. विद्यार्थी मित्रांनो, आपण रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंटच्या बिगिनिंगला पाहिलं कॅश किंवा बँक बॅलन्स असतो किंवा बँक ओव्हरड्राफ्टचा देखील बॅलन्स असतो, परंतु इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटला आपल्याला कोणत्याही प्रकारचा ओपनिंग बॅलन्स दिसत नाही. ओके. नेक्स्ट फीचर, इट इज प्रिपेअर टू फाइंड आउट सरप्लस ऑर डेफिसिट. इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट तयार करण्यापाठीमागचा उद्देश काय असतो, तर आपल्याला त्या ठिकाणी सरप्लस किंवा डेफिसिट शोधायचा असतो. ओके. देन नेक्स्ट फीचर, सरप्लस ऑर डेफिसिट इज ट्रान्सफर टू कॅपिटल फंड. म्हणजे या ठिकाणी जो सरप्लस किंवा डेफिसिट मिळतो हा आपण बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साइडला कॅपिटल फंडकडे वर्ग करत असतो. जर सरप्लस असेल तर आपण कॅपिटल फंड मध्ये ऍड करतो आणि डेफिसिट असेल तर आपण तो कॅपिटल फंड मधून मायनस करतो. अँड लास्ट फीचर, दिस अकाउंट कंटेन्स ओनली ट्रान्झॅक्शन रिलेटेड टू नॉमिनल अकाउंट. म्हणजे आपण रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट मध्ये पाहिलं की पर्सनल अकाउंट असतील, रिअल अकाउंट असतील किंवा नॉमिनल अकाउंटशी रिलेटेड जे ट्रान्झॅक्शन असतात ही सर्व ट्रान्झॅक्शन त्या ठिकाणी रेकॉर्ड होतात. मात्र इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट मध्ये फक्त नॉमिनल अकाउंटशी रिलेटेड असणारे ट्रान्झॅक्शन जे आहेत ते रेकॉर्ड्स केले जात असतात. ओके. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी इन्कम अँड एक्सपेंडिचरचा एक स्पेसिमन आपल्या समोर आहे. आपल्याला परीक्षेमध्ये रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट दिलं जाणार आहे, त्यामुळे आपल्याला त्या आधारावरती इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट तयार करायचं आहे. ओके. त्यामुळे आपण इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटचा एक स्पेसिमन पाहूया. इन द बिगिनिंग इन द बुक्स ऑफ इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट फॉर द इयर एंडेड 31 मार्च 2000, जे काही वर्ष असेल ते मेन्शन आपण करणार आहोत. लेफ्ट हँड साइडला आपण डेबिट म्हणतो. मित्रांनो, या अकाउंटचं जरी नाव इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट असेल तरी डेबिट साइडला एक्सपेंडिचर असं म्हटलं जातं आणि क्रेडिट साइडला इन्कम असं म्हटलं जातं. डेबिट साइड बिगन विथ द वर्ड टू. या ठिकाणी तुम्हाला सर्व रेव्हेन्यू, एक्सपेन्सेस किंवा एक्सपेंडिचर्स पाहायला मिळतील की जे फक्त करंट इयरशी रिलेटेड असतात. ओके. टू, सॅलरी पेड, लेस पेड फॉर लास्ट इयर असेल तर आपण ती मायनस करणार आहे, पेड फॉर नेक्स्ट इयर असेल तरीही ती मायनस करणार आहे, आणि करंट इयरची जर आउटस्टँडिंग असेल तर ते आपण ऍड करणार आहोत. आणि आणखी एक ऍड करणार आहोत, प्रिपेअर फॉर द लास्ट इयरचे असेल तर. ओके. नेक्स्ट, वेजेस आहेत, प्रिंटिंग अँड स्टेशनरी, रेंट, इंटरेस्ट, कन्व्हिनियन्स, rates and taxes, insurance premium, audit fee, office expenses, telephone or mobile expenses, medicines, to sports material consumed during the year. हा एक आयटम अत्यंत महत्त्वाचा आहे. जेव्हा आपण एक्झाम्पल्स पाहू तेव्हा सविस्तर याकडे पाहूया. त्याच्यामध्ये ओपनिंग स्टॉक असेल तर तो, त्याच्यामध्ये ऍड परचेसेस ड्युरिंग द इयर असतील तर ते करायचे, आणि क्लोजिंग स्टॉक असेल त्या स्पोर्ट्स मटेरियलचा तो त्या आपण मधून मायनस करणार आहोत. ओके. टू रिपेअर्स अँड मेंटेनन्स, to electricity charges, to newspapers and periodicals, to sundry expenses, to loss on sale of asset, to depreciation on fixed assets. ओके. या ठिकाणी सरप्लस काय आहे आपण तो नंतर पाहूया. ओके. क्रेडिट बॅलन्सेस आयटम्स पाहूया ज्यामध्ये आपण इन्कम्स मेन्शन केले असतात. क्रेडिट साइड बिगन विथ द वर्ड बाय सबस्क्रिप्शन रिसिव्ड. त्याच्यामध्ये लेस आपण करतो, रिसिव्ड फॉर लास्ट इयरची असेल तर ती मायनस करतो, आणि नेक्स्ट इयरची सुद्धा असेल तर ते आपण मायनस करतो. आणि ऍड दोन आयटम करतो, रिसिव्ड ड्युरिंग द लास्ट इयर फॉर करंट इयर. मागील वर्षामध्ये जर सबस्क्रिप्शन मिळाले असेल चालू वर्ष करतात तर ते आपण ऍड करू, आणि करंट इयरची आउटस्टँडिंग असेल तर ती एक आपण ऍड करू. ओके. नेक्स्ट आयटम बाय रेंट रिसिव्ड असेल, बाय इंटरेस्ट रिसिव्ड असेल, बाय डिव्हिडंड रिसिव्ड असेल, बाय गव्हर्नमेंट ग्रँट्स जनरल असेल तर ती, बाय ग्राउंड रेंट, बाय सन्डे रिसिप्ट्स, बाय एंट्रान्स रिसिप्ट्स कंसामध्ये रेव्हेन्यू म्हटलंय, बाय एंट्रन्स फीज रेव्हेन्यू असेल तर, बाय ऍडमिशन फीज, बाय डोनेशन जनरल असेल तर, बाय प्रॉफिट ऑन सेल ऑफ असेट असेल, आणि या ठिकाणी डेफिसिट. आता मित्रांनो, सरप्लस किंवा डेफिसिट आपण कसं शोधणार, जेव्हा इन्कम बाजूची म्हणजे क्रेडिट साइडची टोटल ही जास्त मिळते एक्सपेंडिचर पेक्षा, तेव्हा जो फरक येतो त्या फरकाला आपण टू सरप्लस इंटू ब्रॅकेट एक्सेस ऑफ इन्कम ओव्हर एक्सपेंडिचर या ठिकाणी तो कॅरी डाऊन करतो. आणि एक्सपेंडिचरची जर टोटल जास्त मिळाली इन्कम पेक्षा तेव्हा जे उत्तर मिळतं त्याला आपण डेफिसिट म्हणतो. कंसामध्ये म्हटलंय एक्सेस ऑफ एक्सपेंडिचर ओव्हर इन्कम, हे आपण कॅपिटल फंड मध्ये ट्रान्सफर करत असतो. सरप्लस असेल तर आपण तो ऍड करतो, आणि डेफिसिट असेल तर आपण मायनस करतो. ओके. विद्यार्थी मित्रांनो, ट्रेडिंग कन्सर्न आणि नॉन ट्रेडिंग कन्सर्न मध्ये जे फायनान्शियल स्टेटमेंट्स तयार करतात त्यामध्ये साम्य असणारी एक गोष्ट म्हणजे दोन्ही संस्था या बॅलन्स शीट तयार करतात. ओके.
बॅलन्स शीट इज अ स्टेटमेंट ऑफ असेट्स अँड लायबिलिटीज ऑफ द फर्म ॲज ऑन अ पर्टिक्युलर डेट. म्हणजे बॅलन्स शीट हे एक स्टेटमेंट आहे की ज्यामध्ये असेट्स अँड लायबिलिटीज असतात. ओके, बॅलन्स शीट इज प्रिपेअर्ड विथ अ व्ह्यू टू मेजर द एक्झॅक्ट फायनान्शियल पोझिशन ऑफ अन ऑर्गनायझेशन ॲट द एंड ऑफ इयर. म्हणजे व्यवसाय संस्थेची आर्थिक स्थिती शोधण्याकरता बॅलन्स शीट हे तयार करतात. द एक्सेस ऑफ असेट्स ओव्हर लायबिलिटीज इज टर्म ॲज कॅपिटल फंड. थोडक्यात असेट्सची टोटल ही लायबिलिटीपेक्षा अधिक असणं, याला आपण या दोन्हीतला जो फरक असतो याला आपण कॅपिटल फंड असं म्हणत असतो. ओके विद्यार्थी मित्रांनो, पार्टनरशिप फर्मचं फायनल आपण पाहत असताना आपण बॅलन्स शीटचा परफॉर्मा पाहिलेला आहे, परंतु एकदा परत आपण पुन्हा या ठिकाणी पाहूया. बॅलन्स शीट ॲज ऑन 31 मार्च 2000 जे वर्ष असेल त्या ठिकाणी तुम्ही मेन्शन करणार आहात. लायबिलिटीज आहेत, असेट्स आहेत. लायबिलिटी साईडला तुम्हाला कॅपिटल फंड दिसतंय. आपण ट्रेडिंग कन्सर्न मध्ये जे बॅलन्स शीट तयार करतो त्या ठिकाणी कॅपिटल असतं, या ठिकाणी कॅपिटल फंड आहे. ओपनिंग बॅलन्स असेल तर तो त्या ठिकाणी लिहितो, त्याच्यामध्ये डोनेशन कॅपिटलाइज केलं असेल तर ते ऍड करा, एंट्रन्स फी कॅपिटलाइज केली असेल तर ते ऍड करा, सरप्लस असेल तर तोही ऍड करा, आणि डेफिसिट असेल तर तो मायनस आपल्याला करावा लागतो. बिल्डिंग फंड, एंडॉमेंट फंड, टुर्नामेंट फंड, स्पेशल फंड, चॅरिटी फंड. मित्रांनो, हे जे फंड आहेत हे स्पेसिफिक फंड आहेत आणि स्पेसिफिक फंड हे लायबिलिटी बाजूला येतात. ओके, सन्ड्री क्रेडिटर्स, बँक ओव्हरड्राफ्ट, अदर लोन, आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस, प्री रिसिव्ड इन्कम ज्याच्यामध्ये सबस्क्रिप्शन रिसिव्ड इन ॲडव्हान्स असतं, आणि लाईफ मेंबरशिप फीज. हे सर्व आयटम्स आपण लायबिलिटी बाजूला घेतो. ओके, त्यानंतर असेट साईडचे काय आयटम्स आपण पाहूया, ज्याच्यामध्ये कॅश इन हँड आहे, कॅश ॲट बँक आहे, फिक्स्ड डिपॉझिट, इन्व्हेस्टमेंट, सन्ड्री डेटर्स, लँड अँड बिल्डिंग, फर्निचर अँड फिक्चर्स, प्लांट अँड मशिनरी, इक्विपमेंट्स, प्लेग्राउंड, मोटार व्हेकल, लायब्ररी बुक्स, स्टॉक ऑफ स्पोर्ट्स मटेरियल, स्टॉक ऑफ स्टेशनरी, स्टॉक ऑफ ड्रग्स, लोन्स अँड ॲडव्हान्सेस गिवन, accrued interest, prepaid expenses, आउटस्टँडिंग इन्कम. ओके, हे सर्व आयटम्स आपण ट्रान्सफर केल्यानंतर ऍडिशनल इन्फॉर्मेशन आपल्याला दिली जाते, त्याचे इफेक्ट दिल्यानंतर आपण जेव्हा इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट क्लोजिंग करतो त्याचा सरप्लस किंवा डेफिसिट ट्रान्सफर करतो, आणि बॅलन्स शीट आपण जेव्हा क्लोजिंगला घेतो तेव्हा बॅलन्स शीटच्या दोन्ही बाजूची म्हणजे लायबिलिटीज आणि ॲसेटची दोन्ही बाजूची टोटल सारखी येते आणि आपलं प्रॉब्लेम बरोबर होतो. ओके, आपण नंतरच्या लेक्चरमध्ये काही महत्त्वाच्या कन्सेप्ट ज्या आहेत त्या कन्सेप्ट आणि ऍडिशनल इन्फॉर्मेशन मध्ये ज्या काही ऍडजस्टमेंट्स असतात त्या आपण पाहूया. ओके, धन्यवाद.